ದೈಜಿವರ್ಲ್ಡ್ ಟೆಲಿವಿಷನ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ನಲ್ಲಿ ಬರುವ ಎಲ್ಲಾ ಹೊಸ ವಿಡಿಯೋಸ್ಗಳ ಅಪ್ಡೇಟ್ ಪಡೆಯಲು ನಮ್ಮ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹಾಗೂ ನೋಟಿಫಿಕೇಶನ್ ಗಾಗಿ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಅನ್ನು ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ದೈಜಿವರ್ಲ್ಡ್ ವೀಕ್ಷಕಾಂಕ್ ಏಕ ಮಾ ಮೊಗಚಿ ಸಾನ್ಸ್ ಮಕ್ತಾ ಅನಿ ಮುಜ ಪ್ರಣಾಮ್ ಪಟೇತ ಭೂಮೊಗಚ ವೀಕ್ಷಕನು ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣ ಖಾತೀರ್ ಥೋಡಿ ಮಿನಿಟ್ ಆಮಿ ಗಳಾಯ್ಸಲ್ಯಾ ತ್ಯಾದಿಗೊನ್ ಪಶ್ಚಾತ್ ಅಪುಸಾರ್ತಾ ಅನಿ ಜೈತೆ ಪೂಟಿ ತುಮ್ಚೆ ತಾವ್ ನಮ್ಕ ಭೂ ಅಪೂರ್ಬಾಯಚೆ ಸ್ಪಂದನ್ ಮೇಳ್ತಸ್ತನಾ ಆಮ್ಚಾ ಖಾನಾಕ್ ಪುಡ್ಸೋ ಈಗ ಸುಬಿತ್ ಸುಬ್ದ ಸಾ ತುಮಿ ಕಶೆ ಆಸಾದ್ ಫೋನ್ ಕರ್ತಸ್ತನಾ ಮುಂಚೆ ಮುಂಚೆ ಆಸಾ ತುಮಿ ಕಶೆ ಆಸಾದ್ ಅನಿ ಆಮಿ ಸಂಗ್ತಾವ್ ಬರೇ ಆಸಾವ್ ಪುಣ್ ಆಸ್ ತುಮ್ಚೆ ಲಾಗಿ ಆಮಿ ವಿಸಾರ್ತಾವ್ ತುಮಿ ಕಶೆ ಆಸಾದ್ ತುಮಿ ಖಂಡಿತ ಜಾವ್ ಬರೇ ಆಸ್ತೆಲ್ಯಾತ್ ಕುಡಿನ್ ಬಲಾಯ್ಕೆನ್ ಮೋತಿಚ್ಯಾ ಬಲಾಯ್ಕೆನ್ ಸಗಳೆ ಬರೇ ಆಸಾತ್ ವೈ ತರಿ ಆಯ್ಚಾ ಯಾ ಕೋವಿದಚ್ಯಾ ಸ್ಥಿತೆಕ್ ಲಾಗೋನ್ ಆರ್ಥಿಕ ಪರಿಸ್ಥಿತಿ ದುಸ್ಥಿತಿ ಜಾಲ್ಯಾ ಮುಂಚೆ ಯಾಕ ರೀತಿಯನ್ ಸಗಳ್ಯಾ ಸಂಸಾರ ಬೋರ್ ಉದ್ಯಮಿ ಜಾವ್ ದೇತ್ ಕಾಮಾಂತಸ್ಚೆ ಜಾವ್ ದೇತ್ ಸ್ವಉದ್ಯಮಿ ಜಾವ್ ದೇತ್ ಯಾ ಖಂಚೆ ರೀತಿಚ್ಯಾ ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ಕಾಮಾಂತಸ್ಚೆ ಮುನೀಸಿ ಯಾ ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ಜಾವ್ ದೇತ್ ಆರ್ಥಿಕ ರೀತಿಯನ್ ಥೋಡ್ಯಾ ಸಂಕಷ್ಟಾಕ ಒಳಗ ಜಾಲ್ಯಾತ್ ತಾಚ್ಯಾ ಮೋದೆ ಆಮಚೆ ಜಾಯ್ತೆ ಗಾಂವ್ ಭಾವ್ ಇತರ ದೇಶಾನಿ ಆಸಾತ್ ಮ್ಹಣಜೆ ಅನಿವಾಸಿ ಉದ್ಯಮಿ ಯಾ ಅನಿವಾಸಿ ಭಾರತೀಯ ತೆ ಬಯಲಾ ಗಾಂವಂತ ಆಸಾತ್ ಥಂಯ ಸರ್ವಾ ಉರ್ತಾತ್ ಆನಿ ತಾಂಚ್ಯಾ ಮೊದ್ಲ ಜಾಯ್ತ್ಯಾಂಚಿ ಕಾಮಾಂ ಗೆಲ್ಯಾಂತ ಆನಿ ತೆ ಪರತ್ ಆತಾ ಮಂಗ್ಳೂರಾಕ್ ಯಾ ಮಾಯಂಗವಾಕ್ ಯಾ ಆಮಚ್ಯಾ ದೇಶಾಂತ ಯೋನ್ ವಸ್ತಿ ಕರೂಂಕ್ ಚಿಂತೆ ಆಸಾತ್ ಆನಿ ತಶೆನ್ಸ್ ಜಾಯ್ತೆ ಜನ ವಾವರಾಕ್ ನಾಶೆ ಮ್ಹಣಜೆ ಕಾಮ್ ನಾಶೆ ಆಸ್ಚೆ ಆಮಚ್ಯಾ ಭೋವಂತಿ ಆಮ್ಕಾ ದಿಸ್ಟಿಕ್ ಪಡ್ತಾತ್ ಆನಿ ಸಗಳ್ಯಾಂಚ್ಯಾ ಮೋತಿಂತ ಏಕ ಸವಾಲ್ ಖಂಡಿತ ಜಾವ್ ದೋಸ್ತಲೆ ಯಾ ಸ್ಥಿತಿಂತ ಆಮಿ ಆಮಚೆ ದೇಶ ಕಶೆ ಕಾಡ್ಚೆ ಖಂಚ್ಯಾಂತ ಆಮಿ ಜೊಗ್ತ್ಯಾ ರೀತಿಯನ್ ವಿನಿಯೋಗ ಕೆಲ್ಯಾರ ಆಮ್ಕ ಲಾಭ ಮೇಳ್ತಲೋ ಕಶೆ ಆಮಚೆ ಪೈಶೆ ವಾಪಾರ್ಚೆ ಆನಿ ಯಾ ಖಾತೀರ್ ಏಕ ಅಪೂರ್ಬಾಯಚ್ಯಾ ಜೊಗ್ತ್ಯಾ ಜಾಣ್ತ್ಯಾ ಎಳುಲ್ಯಾ ವ್ಯಕ್ತಿಕ್ ಆಜ್ ಆಮಿ ಮಾನಾಚ್ಯಾ ಬಸ್ಕೇರ್ ಬಸೈಲಾ ಆಮಚೊ ಸೈರೋ ಜಾವನ್ ತೋ ಆಸಾ ಗಣಿತ ಶಾಸ್ತ್ರಾಂತ ಉತ್ತೀಮ್ ಪದವ್ಯುತ್ತರ್ ಜೋಡ್ಲೋಲೊ ಬ್ಯಾಂಕ ಪ್ರತ್ಯೇಕ ಜಾವನ್ ರಿಸರ್ವ್ ಬ್ಯಾಂಕಾಂತ ವಾವ್ರ ಕೆಲ್ಲೋಲೊ ಪಟ್ಲ ಪಂಚವೀಸ ವರ್ಸಾಂ ಪ್ರಾ ಸಡ್ ವಿನಿಯೋಗ ಶೇತಾಂತ ಜಾಯ್ತಿ ಜಾಣವಾಯಿ ಆಪಣಾಯಿಲ್ಲೋ ಅನ್ಭೋಗಿ ಮಂಗ್ಳೂರಾಂತ ಆನ್ ತಶೆಂಚ್ ವಿದೇಶಾಂತ್ ಅರುಣಾಂಜಲಿ ಸೆಕ್ಯೂರಿಟೀಸ್ ಮಳ್ಳ್ಯಾ ಸಂಸ್ಥೆ ಕಾಲ್ ಜೈತ್ಯಾಂಗ್ ಮಾರ್ಗದರ್ಶನ್ ದಿವಸೋ ಯಾ ಫುಡೇ ದೈಜಿವರ್ಲ್ಡಾಕ್ಚ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದ್ವಾರಿ ಲೋಕಲಾಗಿ ತಾನೆ ಸಂವಾದ ಚಲೈಲೋ ಆಸಾ ಆಯ್ಚಾ ಯಾ ಕಾರ್ಯಾಕ್ ದೈಜಿವರ್ಲ್ಡ್ 24/7 ತರ್ಫೆನ್ ಆಂ ವರ್ತ್ಯ ಮಾನಾನ್ ಅನಿ ಮೊಗಾನ್ ನಾರ್ಬರ್ಟ್ ಎಂ ಶೆನೋಯ್ ತುಮ್ಕ ಸ್ವಾಗತ್ ಮಾಡ್ತಾ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದೇವರೇ ಬರು ಬಾನೆಸ್ ಶೆನೋಯ್ ಆಯ್ಸೋ ಆಜಮ್ಸೋ ವಿಷಯಿಸ್ ತುಮ್ಚ್ಯಾ ಶೇತಾಕ್ ಸಡ್ ಲಕ್ತಿ ಜಾಲ್ಲೋ ಆನಿ ಆಮಚೆ ಜೈತ್ಯ ವೀಕ್ಷಕ್ ದೇಶಾಂತ ಆನಿ ವಿದೇಶಾಂತ ಹೆ ಕಾರ್ಯ ಪಳಯತಾತ್ ಆನಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಜಾವನ್ ಆಜ್ ಆಮಿ ಮುಗ್ ಪೈಲಿ ಥೋಡಿ ಮಿನುಟಾ ಆಮಿ ಸಂಭಾಷಣ ಕರ್ತಾವ್ ಥೋಡಿ ಸಂಗತಿ ತುಮ್ಕ ಸ್ಪಷ್ಟ ಕರ್ತಾವ್ ತ್ಯಾ ಉಪರಾಂತ ಆಮಚಿ ಫೋನ್ ಲೈನ್ ಉಕ್ತೆ ದತ್ ಅಸ್ತನಾ ತುಮ್ಚೆ ಸವಾಲಾ ತುಮ್ಚೋ ಡೌಟ್ಸು ತುಮಿ ಕ್ಲಾರಿಫೈ ಕರಿಯತಾ ಪೈಲ್ಯಾನ್ ಪೈಲೆ ಆಮೇ ಸಂಗ್ಚೆ ಆಜ್ ಆಮಚ ಮೊದಲೆ ಜೈತ್ಯ ಜನ್ ಕಾಮ್ ನಾಂತ್ ವಿದೇಶತಾವನಂಗ ಸರ ಇಲ್ಲ ಆಸಾತ್ ಜೈತ್ಯಾನಿ ಚಿಂಚೆ ಇನ್ಶೂರೆನ್ಸಾಚೆ ಇನ್ಸ್ಟಾಲ್ಮೆಂಟ್ ಆಮಿ ಬರ್ಚೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮುಡೋನ್ ಜೈತ್ಯಾನಿ ಚಿಂಚೆ ಆಮಿ ಏಕ ಜಾಗ್ಯಾರ ಕಂಚೆ ಪೈಶೆ ಗಾಲ್ ಜಾಗೋ ಕಾಣ್ಗೆಲ್ಲ ಯಾ ಕಂಚೆ ಏಕ ಫ್ಲ್ಯಾಟ್ ಕಾಣ್ಗೆಲ್ಲ ಯಾ ತಲೆ ಕಾಣ್ಗೆಲ್ಲ ಅಂದಲ್ಲ ತೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮುಡೋನ್ ತುಮಿ ಸಂಗ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅಸೋ ಜೊಗ್ತೋ ಅರ್ತ್ ತುಮ್ಚ ದಿಸ್ಟೆನ್ಕಿದೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅಸೋ ಜೊಗ್ತೋ ಅರ್ತ್ ಚಾರ್ ಸವಾಲಂಚ ಜಾಪಿಕ್ ಚಾರ್ ಸವಾಲಂಚು ಜಾಪಿ ಮೇಳ್ಳ್ಯಾರ ತುಮ್ಕ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕಿತೆ ಮನ್ ಕಳ್ತಾ ಪೈಲಂಚ ಸವಾಲ್ ಜಾವನ್ ಅಸ ಹಾವೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕಿತ್ಯಾ ಖರ್ಚೆ ದೂಸ್ರೆ ಸವಾಲ್ ಜಾವನ್ ಅಸ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕಿತ್ಲೋ ವೇಳ್ ಮುಂಚೆರ್ ಹಾವೇನ್ ದೋವರ್ಚೆ ತಿಸ್ರೆ ಸವಾಲ್ ಜಾವನ್ ಅಸ ಯಾ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅತಾವನ್ ಮಕ ಕಿತ್ಲಿ ವಾಡ್ ನಟ್ಲ ರಿಟರ್ನ್ ಏಜೆ ಸೌತೆ ಸವಾಲ್ ಜಾವನ್ ಅಸ ಹಾವೆ ಕಿತ್ಲಿ ರಿಸ್ಕ್ ಕಣ್ಗೇತ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರ್ತಾನ ಯಾ ಸೋ ಚಾರ್ ಸವಾಲಾಂಕ ಜಾಪಿ ಮೇಳ್ಳ್ಯಾರ ತುಮಚೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರೆಕ್ಟ್ ಜಾತಾಸ್ ಪುನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಖರ್ಚಾ ಪೈಲೆ ಈ ಚಾರ್ ಸವಾಲ ಈ ಸಾರಿ ಜಸ್ ನಂಗೆ ನಾವು ಪೈಲೆ ತುಂಬ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕಿತ್ಯಾಕ ಮುಂತಾನ ತುಮಚೆ ಮೊಂತಿಂದ ಯಾತಾ ಕೊಲೋ ಎ ಗೋಲ್ ಜಾವಂಗ್ ಪುರೋ ತುಮಚೆ ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಜಾವಂಗ್ ಪುರೋ ತುಮಚೆ ಭುರ್ಗ್ಯಾಂಚೆ ಶಿಕಾಪ್ ಜಾವಂಗ್ ಪುರೋ ತುಮಚೆ ಭುರ್ಗ್ಯಾಂಚೆ ಖಾಜಾರ್ ಜಾವಂಗ್ ಪುರೋ ತುಮಚೆ ಭುರ್ಗ್ಯಾಂಚೆ ಉಸ್ಲೆ ಶಿಕಾಪ್ ಜಾವಂಗ್ ಪುರೋ ತುಮಕ ಏಕ ಬಿಸ್ನೆಸ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರ್ಚಾ ಖಾತೀರ್ ಬಂಡವಾಳ ಕೊರೂ ವೋ ಗೋಲ್ ತುಂಬ ಪೈಲೆ ತುಂಬ ದೋರ್ಲ್ಯಾರ
नेक्स्ट सवाल तो गोल तुमच्यो ह्या क्षणांत हांव कितले पयस आसा कितलो टायम वता तो गोल तुमकां एचीव करूंक चिंता तो गोल तुमकां एक वर्स हांगा जावन आसा इक्विटीज पळोवंक कसो नजो कित्याक म्हळ्यार शॉर्ट टर्मांत इक्विटीज कूड बी वेरी डेंजरस द बेस्ट वे फॉर अ शॉर्ट टर्म इनवेस्टमेंट इज मे बी अ लिक्विड फंड अ बँक डिपॉझिट मे बी अ रिकरिंग डिपॉझिट पूण इक्विटीज नाका मे बी तुमचो गोल आतां हांगा जावन 10 वर्सां चड आसा बाय ऑल मिन्स गो फॉर इक्विटीज सो एक तुमचो टायम कितलो आसा तुमकां गोल एचीव करूंक खोलो गोल कितले रिटर्न जायचे चिंता तुमची छाती तुमकां म्हयन्याक 50,000 सेव करयात आनी तुमकां रिटायर जाताना आज तुमकां 50,000 खर्च आसल्यार 30 वर्सां थावन हांगा थावन 100% इन्फ्लेशन काण गेल्यार तुमकां उण्यार उणें 3.5 लाख जाय पडटा तुमकां म्हयन्याक तशें म्हळ्यार एक वर्साक तुमकां एक नियरली 40 लाख जाय तुमकां 40 लाख काडूंक उणे म्हळ्यार एक 8% लेखान तुमकां 5 करोड जाय कॉर्पस 5 करोड सेव करूंक तुमी आज कितलो सेव करचे आनी ताका कितले रिटर्न येचे हांवें सांगचें जालें तुमकां एक 12% रिटर्न आयल्यार 25,000 तुमी म्हयन्याक सेव केल्यार तुमकां 5 करोड करयात हें पुरो तुमी वट्ट करनी ह्या सवालांक जापी दिल्यार तुमचे इनवेस्टमेंट सुख जायना हांव चिंता हाका जोगते मार्गदर्शनाची गरज आसा आनी प्रत्येक जावन आमी आज पळयल्लें आसा जायते आमचे गांव बावडे बावड गल्फाक गेल्ले 5 वर्सां 10 वर्सां करून काम करून कांय इल्लेशें सेविंग्स केल्ले मनीस डायरेक्ट इक्विटीक ह्या शेअर्स मार्केटीक देवून हात उलपायले आसात आनी तांतल्या पैकी लोन काडून विनियोग करचे मनीसय आसात ह्या विशयान तुमी कितें म्हणटात आळे जिनयंत सुखी जातातच ती हाडोंक साधना आतां आमी मस्तू जाणांक मार्गदर्शन दिता वय पूण आमी सुखी केल्ल्यो ना म्हणून सांगना मस्तू सुखी करून शिकल्या देखून सूख करची साज पूण एक फावटी सूख केल्या उपरांत ती सूख रिपीट जावं नजो देखून कोणी आमच्या किसड एक्सपिरियन्स आसुल्लो तांचे कडेन उलयत रीड पेपर्स रीड बुक्स वाचा जाय तितले लिटरेचर आसा आज तुमकां लिटरेचर तुमकां लायब्ररीक वचाचें म्हणना तुमचे मस्तू सायट आसात बरी एक जगती डिपेंडेबल सायट काण घेवन थंय तावन इन्फॉर्मेशन काडा नातल्यार कोणाय वट बसून चर्च करा हांव एक फावटी बॉम्बे आसतना हांव MRPL कंपनीची नवी इश्यू आयिल्ली तो प्रॉस्पेक्टस आसुल्लो हांव तिसऱ्या मळयेर येता म्हणटना एका स्टेर केजार कांय एक 15 जाण गुजराती लोक बसून तो प्रॉस्पेक्टस वट्टूक वाचताले क्वेश्चन विचारताले हांव तांकां पळोवन चिंतालो एक दीस इज अ रिमार्केबल एक्सपिरियन्स हे 15 जाणांनी एक अर्द्या घंट्या भितर तो प्रॉस्पेक्टस पिंजून सोडलो कित्याक म्हळ्यार तांतूं खल सकट डावट आसात पुरो तांणी एकामेका चर्चा कर काडले भायर आळे तूं होमवर्क करना जाल्यार तुमकां फायदो ना आतां तूं एक मोटरसायकल काण घेवंक येताय ताजो पावर कितलो मे बी युअर गर्लफ्रेंड नातल्यार तुज्या मिसेसा काण घेवन 4-5 मेक्स पळोवन तांचें कॉस्ट कंपेर करून एक 15 दिसां उपरांत तूं एक डिसिजन काण घेताय एक 5 लाख तुवें इक्विटी घालूंक जाय जाल्यार सकाळीं CNBC पळोवन एक दोग तेग जाण फ्रेंड्सां कडेन उलोवन सिदा येवन 5 लाख घालतात आनी तूं एक मोटरसायकल 1 लाखा भितर काण घेवंक इतलो टायम करताय 5 लाख एक्सचेंजान घालूंक तूं 15 मिनटांय काडनाय देर इज अ डिकॉटमी तें एक डिसकनेक्शन आसा सम होमवर्क यू हॅव टू डू हांवें सांगचें तर प्रस्तूत आमचे इनवेस्टमेंटाची गजाल एक तर दुसऱ्या रितीन सरकारा तावन आमच्या भायर तावन आयिल्ल्या गांव भावांक आनी फरक कसोलो म्हळ्यार एक हांवें आयकलें एग्रिकल्चरल लँड म्हणजे कृशीचे जागे काण घेवंक आतां फ्रिडम आसा म्हणजे इल्लेशें फ्लॅक्सिबिलिटी आसा सरकारान ती कशी आमकां कानुनांत इल्लेशें फ्लॅक्सिबिलिटी दिल्या म्हणली एक गजाल आसा पूण त्याच वेळार दुसऱ्यो खंयच्या रितीच्यो सवलत्यो सौलभ्यो टॅक्स बेनिफीट आमच्या अनिवासी
ಭಾರತೀಯಂಕ ಸಾತ್ ಅಳೆ ಆಸ್ ಆಸ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬೆನಿಫಿಟ್ ತಂಚೆ ಸಗಳೆ ಇನ್ಕಮ್ ಭಾರತಾಚೆ ತಾವು ಭಾರ ತಾನಿ ಜೋಡ್ಚೆ ಪೂರ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಫ್ರೀ ಓಕೆ ದಟ್ ಈಸ್ ನಂಬರ್ ಒನ್ ತಂಚೆ ಬ್ಯಾಂಕಾಚೆ ಡಿಪಾಸಿಟ್ಸ್ ಕಿತ್ಲಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಮೇಲೆ ತಂಕ ಕಿತ್ಲಿ ವಾರ್ಡ್ ಮೇಲೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಫ್ರೀ ತಚೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ನ ಎನ್ ಆರ್ ಐ ತುವೆ ಆಣಿ ಆಮೇಲೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬರೋ ಕಸ ಪಣ ತಾನಿ ಬರೀಜೆ ಮುನ್ನ ಆಣಿ ಆಮ್ಕನ್ ತೆ ಪೈಸೆ ಗರ್ಜ್ ಅಸಾತ ವೈ ಆಣಿ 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 ತಂಚೆ ಬಳೆ ತೆ ದೇ ಟೇಕ್ ಗ್ರೇಟರ್ ರಿಸ್ಕ್ ತಂಚಿ ಕೆರಿಯರ್ ಲೆಂತ್ ಈಸ್ ಮಚ್ ಶಾರ್ಟರ್ ಓಕೆ ಆಣಿ ಸಡಾವತ್ ಜಾನ್ ತಂಗ ಪೆನ್ಷನ್ ಮೇಳ ದೇಖುನ್ ಅರ್ಲಿ ಅರ್ಲಿ ಇಲ್ಲಿಶಿ ಇನ್ಸೆಂಟಿವ್ ತಂಗ ಗರ್ಜ್ ಅಸಾತ್ಸ ನಾವು ತಂಕ ಡಿಪಾಸಿಟಾಚೆ ವೈರ್ ಕಿತ್ತೆ ಬಳೆ ತಂಕ ಎನ್ ಆರ್ ಐ ಡಿಪಾಸಿಟ್ಸ್ ಎನ್ ಆರ್ ಒ ನತ್ಲಾರ ದುಸರೆ ಖಂಚೆ ಡಿಪಾಸಿಟ್ಸ್ ಅಸಲ್ಯಾರ ತೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಬರೀಜ್ ಯೇತನೆ ಪುನ್ ಎನ್ ಆರ್ ಇ ಡಿಪಾಸಿಟ್ಸ್ ಅಂಚೆ ವೈರ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನಾ ದುಸರೆ ಅಮ್ಕ ಮೇಲ್ಚೆ ಸೌಲತ ತಂಕ ಮೇಳ್ತದ ಲೈಕ್ ಐ ಟಿ ಸಿ ಬೆನಿಫಿಟ್ ತಾನಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರಿಯದ ಆನಿ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಫ್ರೀ ಬೆನಿಫಿಟ್ ಐ ಮೀನ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಎಕ್ಸೆಂಪ್ಷನ್ ಜೋಡಿಯದ ಓಕೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಅಸಲ್ಯಾರ ಪುನ್ ಇಂಡಿಯಾ ಭಿತರ್ ತಂಚೆ ಕರ್ಲೆನ್ಸ್ ಕಡ್ ಇನ್ಕಮ್ ಅಸ ಪಳೆ ತಚೆ ಆಮಿ ಕಸ ಬರ್ತಾ ಪಳೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ತಸ ತಾನಿ ಬರೀಜೆ ತಂಚೆ ರೆಂಟ್ ಇನ್ಕಮ್ ಜಾವಂದಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇನ್ಕಮ್ ಜಾವಂದಿ ನತ್ಲಾರ ದುಸರೆ ಫಿಕ್ಸ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಇನ್ಕಮ್ ಬಾಂಡ್ಸ್ ಅನಿ ಪ್ರಾಸ್ಲರ್ ತಾಚೆ ರೈಲ್ ಇನ್ಕಮ್ ತಂಕ ಟ್ಯಾಕ್ಸೆಬಲ್ ಪುನ್ ತಂಕ ಟ್ಯಾಕ್ಸೆಬಲ್ ಥ್ರೆಶ್ ಹೋಲ್ಡ್ 2.5 lakh ಮಾತ್ರ ಓಕೆ ಪುನ್ ರೆಸಿಡೆನ್ಸ್ ಅಮ್ಕ ಹಂಗ ತಾಸಲ್ಲಿ ಅಂಕ 60 ವರ್ಷ ಜಾಲ್ಯಾರ 3 lakh ಮನುಷ್ಯರ್ ಮೇಳ್ತಾ ಓಕೆ 80 ವರ್ಷ ಜಾಲ್ಯಾರ 5 lakh ಮನುಷ್ಯರ್ ಮೇಳ್ತಾ ಓಕೆ ಪುನ್ ಆನಿ ವಾಸಿಂಕ ನಾ 2.5 ಮಾತ್ರ ಬರೆ ಆಸ್ ಆಮಿ ಹಂಗಸರ್ ಉಲೈತಾ ಉಲೈತಸ್ತನಾ ಮಾಂಬೆತಾವನು ಮಾನಸ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಂಸೊ ಪೈಲೋ ಕಾಲರ್ ಅಸಾ ದಾಯಕನ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಂತ ತುಮಚೆ ಸವಾಲು ಸರ್ ಯೇತಾ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ತುಮಕ ನಮಸ್ಕಾರ ಮುಂಟಾ ಓಯ್ ಓಯ್ ಯಸ್ ಸಾಂಗ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಲೋಗನ ಕಲ್ಚೆ ದಂಜೆ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಗೀನ್ಸ್ ಬ್ಯಾಂಡ್ ಬಾರಿ ಬೋರೆದಲೇ ಮಕ್ಕ ಬೋರೆ ಆಜಮ್ ಸೋ ವಿಷಯ ಆಜಮ್ ಸೋ ವಿಷಯ ವಿನಿಯೋಗ ವಿಷಯ ಅಂತ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ವಿಷಯ ತೂ ಕಿತೆ ತಂಜಿ ಮಾಮಗ ತಚಿ ಕೈ ಒಳಕ ಮನಿ ಕೈ ನತ್ತ ವೆಟಿ ವಿಚಾಲು ಗೆಲ್ಲಿ ಓಕೆ ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದೇವ ಬರ ಗುರು ಈ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ದೇವ ಬರ ಗುರು ಓಕೆ ಸಾಯ್ ದೇವ ಬರ ಗುರು ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದೇವ ಬರ ಗುರು ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ದೇವ ಬರ ಗುರು ಬರೆ ಆತಾ ಎನಿ ಹೌ ತೋ ಕಲ್ಚೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಾರಿ ಅಪೂರ್ವ ಆಯ್ತಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಕಾಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ದೇವ ಚಕಾತಿರ್ ಫೋನ್ ಕೆಲ ಬರೆ ದೇವ ಬರ ಗುರು ಆತಾ ಗರ್ಜೆಚಿ ವಿಷಯ ವಿನಿಯೋಗ ಕರ್ತಸ್ತನ ಆಯ್ಚಾ ಯಾ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಕಿತ್ಯಾಕ ಮಾಡ್ಯಾರ ಆಮ್ಚಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಪ್ರಸ್ತುತ ಆಮಿ ಪಳಿಲ್ಯಾರ ತಿತ್ಲಿ ಯಾಕೆ ಬರೀ ನಾ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅನ್ ಜಾವಂದಿ ಜಾಬ್ ಅನ್ ಜಾವಂದಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟಾಂತ ಆತ ಹಾಂ ಚಿಂತ ಪಟ್ಲ್ಯಾ ಥೋಡೆ ದಿಸಾನಿ ಶೇರ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಇಲ್ಲಿಶಿ ಬರೀ ದಿಸ್ತಾ ತುಮಚ್ಯಾ ಲೆಕ್ಕಾರ ಖರ ಆಮ್ಯಾ ಮನುಷ್ಯನಿ ಜೊತೆ ರೀತಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಕರು ಚಿಂತಿ ಯಾ ಪಳೋ ಯಾ ಸಿ ಆಮೇ ಮುಂಚೆ ಜಾಲ್ಯಾರ ವಿ ಆರ್ ರಿಯಲಿ ಗೋಯಿಂಗ್ ಥ್ರೂ ಅನ್ಸರ್ಟನ್ ಟೈಮ್ಸ್ ರೈಟ್ ಓಕೆ ಆ್ಯಂಡ್ ಆನಿ ಏಕ್ ವರ್ಷ ಮುಂಚೆ ರೀ ಆಮ್ಚಿ ಸ್ಥಿತಿ ಕಶಿ ರಾವತ ಮನ್ ಕರೆಕ್ಟ್ ಸಾಂಗ್ ಬಾರಿ ಕಷ್ಟ ಓಕೆ ಅಲ್ಲಿ ಸ್ಥಿತಿಯಂತ ಆಮಿ ಆಮ್ಚೆ ಪೈಸೆ ಕೈ ಗಲಿಯತ್ ತೆ ಆಮಿ ಈ ಸರ್ಚೆ ಪೈಲೆ ಹಾವೇ ಮುಂಚೆ ಜಾಲ್ಯಾರ ಲೈಫ್ ಈಸ್ ಅನ್ಸರ್ಟನ್ ಫಸ್ಟ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟು ಟೇಕ್ ಕೇರ್ ಆಫ್ ಅನ್ಸರ್ಟನ್ಟೀಸ್ ಆಫ್ ಲೈಫ್ ಜಿನ್ಯಂತ ಕಲ್ ಸಕಡ್ ರಿಸ್ಕ್ ಅಸತ್ ಪಳೆ ಪೈಲೆ ತಾಚೆ ಆಮಿ ಕೇರ್ ಕಾಣ್ಗೆ ತಕ್ಕ ಆಮಿ ಕಾಲಿ ಕರೀಚೆ ಟೇಕ್ ಎ ಹೆಲ್ತ್ ಕವರ್ ಓಕೆ ಎಪ್ಪಿ ಪಾಟ್ ಹೇಳಿ ಮಳೆ ಹೆಲ್ತ್ ಕವರ್ ಕಾಣ್ಗೆ ಏಕ ವರ್ಷ ಸೊ ಕರ್ಸ್ ಏಕ ವರ್ಷ ಸೊ ಕೋಲ ಕರ್ಸ್ ಅಸ ಪಳೆ ತು ಏಕ ಮುಂಚ ಪಟ್ಟಿ ಆಯ್ಲೆ ಮುಂಚ ಆನಿ ತಾಚೆ ಫ್ಯಾಮಿಲಿಕ್ ತೋ ಕರ್ಸ್ ತಾನಿ ಕ್ಯಾಶ್ ಅಚೆ ದೋರಿಯೆ ಕ್ಯಾಶ್ ಮಳೆ ಕಸೆ ಲಿಕ್ವಿಡ್ ವಿದಿನ್ 24 hours ತನಕ ಮೇಳ ಜೊತೆ ಗರ್ಸ್ ಪಡ್ಲ್ಯಾರ ತಕ ಮುಂಚೆ ಕಂಟಿಂಜೆನ್ಸಿ ಫಂಡ್ ಮನ ಓಕೆ ತೋ ಆಮಿ ಕೈ ದೋರಿಯತ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ ತಂಗ ಕಾಲೇಬಲ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಮುಂಟ ಸರ್ ಕಾಲೇಬಲ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಮಳ್ಯಾರ ಫಿಕ್ಸ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಅಬರಿ ಪೂನ್ ತುಕ ಕೆದಳ ಜಾಯ್ ಪಡ್ತಾ ಬಳೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಅಂತ ತೇನ್ ತುಕ ಫಿಕ್ಸ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಬ್ರೇಕ್ ಕರಿಯತ ಓಕೆ ನಾವು ತಾಚೇರ್ ತುಕ ನಾನ್ ಕಾಲೇಬಲ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಆಗ ತಾನು ಸೇ ತುಕ 150% ವಾಡಸ ಅಕ್ಕ ಎಕರ್ 2% ಉನಿ ತಿತ್ಲಾ ಸರ್ ಓಕೆ ಸೊ ಎ ಕಾಲೇಬಲ್ ಡಿಪಾಸಿಟ್ ಕಣ್ಗೆಯತ್ ಲಿಕ್ವಿಡ್ ಫಂಡ್ ಕಣ್ಗೆಯತ್ ಓಕೆ ಪೂನ್ ಡೆಟ್ ಫಂಡ್ಸ್ ಮುಂತಾನ ಆಸ್ಕಾಲ್ ಭಾರಿ ಜಾಗೃತ ಜಾಯ್ಜೆ ಕಿತ್ಯಾ ಮಳ್ಯಾರ ಡೆಟ್ ಫಂಡ್ಸ್ ಅನ್ ಸುಮಾರು ಗಾಲ ಆಟೋ ಜಾಲ ಓಯ್ ದೇಖುನ್ ಕರ್ಲ್ ಎಂ ಪೇಪರ್ ಟ್ರಿಪಲ್ ಎ ರೇಟೆಡ್ ಆರ್ ಗಿಲ್ಡ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟೀಸ್ ಮಳ್ಯಾರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟೀಸ್ ಆರ್ PSU ಅನಿ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಫಂಡ್ ಮುನಸ ಓಕೆ ನತ್ಲಾರ ಥೋಡೆ ಬರೇ
फंड मॅनेज केले असा आता स्टेट बँक असो डायनामिक बॉन्ड फंड म्हणून असा थंले फंड बारी जागृतकायन खाण घेऊन थंल्या कडे पैसे घालीचे नातल्यार ओवरनाईट फंड म्हणून असा म्हणजे थंय तुझी तुवें ॲक्च्युली ताची मॅच्युरिटी एक दीस ओके 24 hours पूण तुका इंट्रेस्ट मेळची कितली अबाउट 3-3.5% पूण ॲब्सोल्युटली सेफ ओके सो तुझे लिक्विड तुका एक वर्षाचो खर्च तो पैसो तुम्ही अहले आणून तुम्ही घालयात एक ओके तिसरे तुम्ही 45 सकयल आसात जाल्यार इन्शुरंस सजेस्ट ओके खंयले इन्शुरंस टर्म टर्म ओके ॲब्सोल्युटली राईट सडावत लोक पुरो जण खाण घेता एंडावमेंट ओके एंडावमेंट तुवें तुजे सेविंग्स आणि रिस्क मिक्स करचे गरज ना तुका एक उदाहरण दिवचें जाल्यार एक 30 वर्सांचो मनीस 1 crore ताका एंडावमेंट जाय जाल्यार ताणें एक वर्साक 1,70,000 भरचें पडटा थोचू तुवें टर्म काण घेवचें जाल्यार एका वर्साक 6,500-7,000 तर मुख्य जावन आमचो शेवट कितो म्हणलो स्पश्ट ॲब्सोल्युटली नाही बिलकूल ते एक टर्म इन्शुरंस आणि तुझी 45 जाला म्हणल्यार टेक एन ॲन्युटी टेक ए पेन्शन प्लॅन ओके म्हणल्यार तुझे फ्युचराक तुवें एक सेफ्टी नेट घालून दवरीचे हे पटी तुवें पेन्शन प्लॅन खाण गेल्यार पक्कन तूं मुखार येतना रिस्क जाली खालें जालें पूण तुका म्हयन्याक एक इतलेंच पेन्शन आसा म्हूण घट्ट जालें बरें आनी एक तुवें 45 तावन 50 or 55 खाण गेल्यार थोडीं स्किमां आसात तुका इल्लो वेळ रावयात 5 वर्सां 10 वर्सां 15 वर्सां 20 वर्सां ते रावल्यार तुका आजच आतां एक 10 वर्सां रावताय जाल्यार तूं 45 10 वर्सां उपरांत तुका नियरली 12% रेट फूल लायफ टायम म्हणसर तुका पेन्शन मेळटा बरें सो तशें तुमी प्लॅन केल्यार फाटी येताना तुमची एक ॲटलिस्ट बेजीक काल म्हणतात रिस्क वील बी कवर्ड बरें हांगासर आमचो दुसरो कॉलर आसा आनी वीक्षकांनो तुमची विनियोगा विशयांत इनवेस्टमेंटा विशयांत कितेंय सवाल आसात जाल्यार तुमी इसार येता आमचे लागीं नॉर्बर्ट शेनॉय आसा तुमच्या सवालांक तो जाप दितलो हांगासर आसा पंपवेल टाउन जॉयल जॉयल तुका नमस्कार नमस्कार सर येस जॉयल सांग आता काल म्हणजे एक डाऊट आले आता इक्विटी का इन्व्हेस्ट करता उन्हें इन केस आता कंपनी बँक करप्ट म्हणजे झाल्या रे फ्युचरांत तदला ते काले जाता इन्व्हेस्ट केले पैसे वय वय म्हणजे तू शेअर्सांत गेले किती जातात म्हणून वय वय शेनॉय अळे इंग्लिशांत एक संज्ञा असा केव्हिएट एम्प्ट म्हणून ताचो अर्थ काल म्हणजे बायो बिवेअर आतां तूं बँकांत घेताना तुका एक 5 lakh म्हणसर इन्शुरंस आसा रिजर्व बँक इंटरफियर जावन तुका लास्ट 15 आदल्या 50 वर्सां जावन कोणे एकल्या डिपॉझिटरान पयसो होकडायलो म्हूण ना शेड्युल्ड कमर्शियल बँकान कॉपरेटीव्ह बँका विशीं हांव उलयना पूण शेड्युल्ड कमर्शियल बँकांत कोणेच पयसो होकडाव ना डिपॉझिटरांनी पूण शेअर तूं इक्विटी काण घेताना कंप्लीट रिस्क तुजी तुका फाल्यां सकाळीं गव्हर्मेंटान दिजे आनी दिजे ताणें दिजे म्हूण ना तुजें तुवें होमवर्क करीचें कंपनीची बॅलन्स शीट पळयचें तुजें अलर्ट रावचें मार्केट मुवमेंट पळयचें पक्कर्ण एकादे वेळा एक पर्टिक्युलर कंपनी रियली बारीक कस्टार आसा फाल्यां सकाळीं बागील दामचार आसा विकून भायर येचें तुवें ना तुका तें करूंक जायना तूं डिरेक्ट कंपनीचा घाल नाका टेक द म्युच्युअल फंड रूट म्युच्युअल फंडाक घाल म्युच्युअल फंड काण घेताना बारी जागृत आसा जे कित्याक म्हळ्यार आमचे कडेन सुमार आतां इक्विटी म्युच्युअल फंड सुमार 3,000 आहात त्या 3,000 कांय एक 20-25 मात्र बरें तुका रिटर्न दितात उरले तितले बरें रिटर्न दिनात देखून तूं इक्विटी घेताय जाल्यार मस्तू होमवर्क करन मस्तू तुजी ताचे विशयांत इन्फॉर्मेशन कांय येचें कित्याक म्हळ्यार सगळी रिस्क तुजी तुका मागीर फाल्यां सकाळीं कोणें कॉम्पेन्सेशन दितलो कोणूच ना इक्विटीन पूण इतलें सांगले उपरांत इक्विटीन दिल्लो तितलो तुका रिटर्न दुसरी खंयचीच एसेट क्लास दिना आळे इक्विटीचो तुजे सेन्सेक्स कन्स्ट्रक्ट केल्ले 1918 त्या काळार ताचो मोल कितलें आशिल्लें 100 आज कितलें मार्केट पडल्या वय पूण आज कितलें 38,000 सो 100 रुपया गेल्ले तुवें एक 40 वर्सां आदीं आज तुका 38,000 मेळटात अर्ली तुका इतली बरी रेट
दुसरे खंयचे एसेट क्लास दिना सो रिस्क काण घेताना हुशार जावन करेक्ट केळोन रिस्क काण गेल्यार तुका रिटर्नय बरे येतात बरे हांव चिंता जॉय मागीर अनेक अनेक सर क्रिप्टो करन्सी म्हणटात क्रिप्टो करन्सी म्हणल्यार कितले सेफ क्रिप्टो करन्सी आळे फस्ट इंडियन ती अलाउड ना नाही आता लीगल झाला ना इंडियन लीगल जाऊन आहे दोळ ओके मस्त कडे झाला जपान कोरिया त्याने पुरे लीगल असा पूर इंडियन लीगल ना सेकंडली इट इज हायली वॉलाटाईल म्हणजे आता तुझे बिटकॉईन म्हणून असा ओके एका दिसा भितर $1,000 वयर सकयल गेल्ले आहात सो पैसे झाले असतात घरा विकून बसले असतात सो एकदम जागृत जायचे क्रिप्टो करन्सी कित्याक म्हणजे इवन खं पळय ते अलाव केला थंय ताका काल म्हणतात कोणी रेग्युलेटर ना आता तुझे इक्विटीन जाल्यार रिस्क आसा वय पूण रुल्स पुरा करेक्ट दिवन सेबी तुका रेग्युलेट करता तो रेग्युलेटर कोणूच ना कित्याक म्हळ्यार सगळ्या संवसारा कोणी काले करता ते पुरो तुजे काले म्हणटात इंटरनेटाचेर जाता ते सो इट इज हायली रिस्की मस्त गांवांत ते अलाव केला इंडियांत अलाव जावं ना सो एक्सचेंज ना एक्सचेंजांत आसात वय पूण तुका थ्रू बँक कांयच करूंक जायना म्हळ्यार रिझर्व बँकान क्लियरली सांगलां बँक आतां फॉर क्रिप्टो करन्सीस कलन्स सवलत आयत मेळूं नजो तांचे अकाउंट सेटल करूं नजो बँक आतां जायना तुका तुका खंयची NBFC नॉन बँकींग फायनान्शियल कंपनी नातल्या खंयचे दुसरे वाट मेळ्यार जाता शिवाय बँक आतां जायना वापर भाई हांव चिंता जॉयल तुज्या सवलाक सोंपी आनी सुबेज जप लाभल्या म्हणून हांव फाती येतां आनी हातूंत सावन आमचे खंडीत जावन विनियोग करचे मनीस जागृताय घेतले अशें हांव लेखतां आयच्या दिसाची परिस्थिती पळयत आसतना प्रॉपर्टीचेर करचें इनवेस्टमेंट मुखल्या दिसांनी इंडियांत प्रत्येक जावन आमच्या माय शहरांत मंगळुरांत कशें दिसता तुमकां रियल एस्टेट पळय ताका इट हॅज हॅड अ व्हेरी गूड रन ओके बट फॉर द लास्ट 2 to 3 years इट हॅज बीन व्हेरी डल डिमॉनिटायझेशन आसलें आतां वळता न्हू रियल एस्टेट बारी डल रावलां ओके सेकेंड कालन जालां म्हळ्यार मंगळुरांत एक 500 वर्सां आदीं सडावत लोक एक इनवेस्टमेंट करतालो तांच्या युजा खातीर म्हळ्यार घर काण घेवचें तांकांच रावंक नातल्यार ते पाटी येतना रावच्या खातीर म्हूण एक घर काण घेताले ताच्या उपरांत कालन जालें म्हळ्यार हर एकल्यान एक न्हय दोन न्हय 3, 4, 5 घरां काण घेवंक सुरू केलीं तशें जाताना काल जाता फ्रॉम अ सेल्फ यूज मार्केट इट बिकम्स एन इनवेस्टमेंट मार्केट इनवेस्टमेंट मार्केट जाल्लेंच देर इज ऑलवेज द रिस्क ऑफ अ बबल ओवर सप्लाय जाली म्हळ्यार सगळे मॉल देंवता आतां म्हळ्यार मंगळुरांतच म्हज्या इन्फॉर्मेशना प्रकार वी हॅव गॉट नियरली मोर दॅन 1,000 युनिट्स अनसोल्ड युनिट्स इन मंगळूर नाव नाव ही इतली इन्वेंट्री यूज जावनच्या पयले सुमार वेळ वचूंक आसा हांव चिंता आमच्या शिक्षकांनी बारी सूक्ष्म रितीन समजूंकच आसली ही एक गजाल कित्याक देखो न्हू रायट नाव इनवेस्टींग इन रियल इस्टेट यू शूड बी एक्स्ट्रीमली केअरफूल नेक्स्ट 2 to 3 years यू मे नॉट हॅव मच एप्रिसिएशन हांगासर आमचो मुखलो कॉलर असा वो मंजूर तावन जोझफ पिंटो जोझफ तुका नमस्कार नमस्कार यस नमस्कार या नॉर्बर्ट गुड इवनिंग गुड इवनिंग गुड इवनिंग मुझे एक लहान से समजते हांव एक घर घर बांधू सुरू केला ओके ओके मुझे 15 लाख रुपये एफडी असा बँकांत ओके मुझे घर स्लॅब जावन सकट रेडी झाला आता फिनिशिंग करून म्हाका 7 लाख रुपयांची गरज देखून बँक गेल्यार तो मॅनेजर म्हणटा तूं तुगे हेप्टी वयर लोन काड तूं लोन काड्याक म्हणून ओके हांवें म्हणचे म्हज्या हेप्टी वयर हांवें लोन काडचे म्हाका बँक लागी म्हणजे एक किताब तुवें काल म्हणचे ओके आळे तुका एक काल म्हळ्यार एफडी तुवें लोन काडल्यार तुका 2% तुज्या एफडीच्या वयर 2% तुका सड वाट दिवंक मात्र एक आनी दुसरें काल म्हळ्यार मॅनेजराक सांग आळे म्हाका एफडीचेर लोन नाका म्हाका डिरेक्ट हावजींग लोन दी तूं कित्याक म्हळ्यार हाचेरय तुका हावजींग लोन काडयात आनी 9 लाख मनशेर तुका दिल्यार गव्हर्मेंटा तावन तुका नियरली 2 to 3 lakhs तुका हें मेळटा इन्सेंटीव मेळटा
हर एक बैंक सर्कुलर आयला तो ताका सांग म्हाका ते हाउसिंग लोनाच्या ते प्राइम मिनिस्टर्स ताका एक नाव नाव आसा योजनाक त्या योजनाच्या अंडर तुका 2 to 3 lakhs तुका ये सबसिडी मेळटा प्रधानमंत्री आवाज योजना येस करेक्ट आवाज योजना येस सो आता मॅनेजराक सांग तुका पक्कन ताची सर्क्युलरची गरज असा झाल्यावर हा आमच्या मनेस्त लेस्लीक तो सर्क्युलर असो कॉपी दिता ताणें तुका पावित करया बरे आनी हांव चिंता हांव तो अनुभव वापरपाची एक तुका सूचन आसा आनी हांव हे स्किम जरी तर घेशी जाल्यार तुका फायदो आसतलो आनी तुज्या बँक खातांत जरी तर ते तो बँक दिना जाल्यार ताका सांग आमचे एफ डी आसा नातल्या हांव दुसऱ्या बँका वता म्हणून तुवें सांगता ना ना ताणें दिजेस तुका तुजे दुसरे खंयचेय लोन बाकी नासल्यार तुजे रेकॉर्ड क्लियर आसल्यार ताणें दिजेस तुका तुका दिनातल्यार तुवें तूं ताका सांग हांव ऑम्बुड्समॅनाक एक कंप्लेन घालता म्हणून ऑम्बुड्समॅन ओके ओके पूण तितले उलोवंक जायना कित्याक आमचे आमचो मॅनेजर रिलेशनशीप बरें आसा ना ना समा समा मॅनेजर पळय आजकाल ते तुज्या फ्रेंडा बरी तांच्या कडेन सर्ट जावंक जायना ताचे कडेन संपर्क बरो आसा जाल्यार संबंध बरो आसा जाल्यार कंडीस जावन हांव चिंता आतां माने शेनॉयन सांगिल्ले बरी तुजी विनोवणी तो मानून घेतलो आनी तुका कुमक करतलो आनी तुजे एक अपुरबायाचे स्वप्नांतले एक घर कितें बांदते आसा तें संपूर्ण जातले अशी आमची आशा वय तेंच कित्याक म्हळ्यार हांवें तेंचे कस म्हणजे म्हजे पयशे आसा न्हू म्हाका बँक कित्याक दिना म्हणलें ते एक माझा जालें ना दितलो दितलो ताका तूं समजयत ते योजना काल तुका एक लोन दिवंक सांग बरें आमी जशें उलोवन आसल्या रियल इस्टेटाची एक गजाल जाल्यार इनवेस्टमेंटांत आमकां आसचे स्कोप म्हळ्यार मस्त जाण चिंतात आं रियल इस्टेटांत आज काल मस्त जाणांचे पयशे रियल इस्टेटांत घालन म्हणजे फ्लॅटांक तुवें आतां सांगिल्ल्या प्रमाणे घाल्यात जाय आसच्या बरी रिटर्न ऑन इनवेस्टमेंट ना म्हणजे जाय आसच्या बरी तांकां तातूंत एक लाभ या रिटर्न्स मेळनात तसल्यांक तुमी कितें सांगूंक शकतात आळे हांवें म्हणचें जाल्यार खंयच्याय एकच एसेट क्लासीक तुमी इनवेस्ट करचें बरें न्ही इक्विटी जाल्यार आसूं दी इट्स अ लाँग टर्म इक्विटी तुका बरें रिटर्न दिता वय पूण तुजे 100% इक्विटीन घालच्याक नजो द फस्ट थिंग इज आमची प्राय पळोवन आमची रिस्क घेवची कॅपेसिटी पळोवन आमी दुसऱ्या दुसऱ्या एसेट क्लासीन घालिचे कल एसेट क्लास एक काले म्हणटात फिक्स्ड इनकम सिक्युरिटीज डिपॉझिट्स नातल्या बॉन्ड रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बॉन्ड आसा 7.7% 7.5% म्हणजे पोर म्हणजे दिताले आतां 7.1% ऑर यू आर व्हेरी सेफ 100% सेफ ऑर फिक्स्ड डिपॉझिट्स थोडे पैसे तांचे तूं आसाचेच थोडे पैसे लिक्वीड फंडांत तुका कुडले मेळचेच आसले थोडे पैसे इक्विटींत थोडे पैसे रियल इस्टेट इग्नोर करनाकात कित्याक म्हळ्यार वन इम्पॉर्टंट थिंग एक रावंक घर आमच्या भद्रतेक एक आनी एक सर्त एक घर आसल्यार कांय फाट न्हय कित्याक म्हळ्यार रेंटल इनकम आसा पळय दॅट इज इन्फ्लेशन प्रूफ तुजें इन्फ्लेशन कशें सरता पळय तशें तूं रेंट सरता आळे आज तूं तुका एक घर जाय 20-25 हजारांचे वा तुका भाडें दिवंक आसा हांव सांगता आनी एक 10 वर्सांनी ते 25 हजार आले 2.5 लाख जातात देखून एक रियल इस्टेट इज नॉट बॅड डोंट कंप्लिटली इग्नोर रियल इस्टेट ओके रियल इस्टेट इक्विटी फिक्स्ड इनकम सिक्युरिटीज सम इन्शुरंस हेल्थ इन्शुरंस वन लिक्विड फंड अँड अ लिटल बीट ऑफ गोल्ड ओके तुमचे मिसाक हॅपी बारीक खुशी करच्या खातीर न्ही बट गोल्ड इल्ले 5-10% गोल्ड जाय जे कित्याक म्हळ्यार तुजी मार्केट पाड जाताना तुजो डॉलर पडताना तुजे क्रूड धांवताना ओके गोल्ड वयर येता बरें हांगासर आमचे मुखली कॉलर आसा सुटर पेटेतोन विनिता विनिता नमस्कार हॅलो येस गुड इवनिंग सर गुड इवनिंग गुड इवनिंग सर म्हजे एक क्वेश्चन काले म्हळ्यार टेम्पलटनांत इनवेस्ट केला ऑलरेडी 5 इयर्स जाल्यात म्हाका आतां काले म्हळ्यार मस्त रेट्स डावन आसात न्ही सो ते आमी कंटिन्यू करीत जे की क्लोज केल्यार लॉस जाता देखून अळे टेम्पलटनांत कल कल फंड तुमचो इक्विटी फंड की वो डेट फंड गुतना मत काले तुमच्या म्हणजे दोन एक हे आसात इक्विटी फंड जाल्यार म्हजी अभिप्राय कंटिन्यू करियर
ह्या मार्केटीन तुवें भायर येवचें बरें न्ही, कितें म्हळ्यार तुका लॉस जातलो. आनी तांचे इक्विटी फंड लॉंग टर्म सकट बरें, आमी तांचे सकट फंड्स बारीक बरें करून मॅनेज केल्यात तांणी. डेट फंड जाल्यार तितले पाड नात, पूण तांचे रिडेम्पशन प्रेशर इतको सोडलो की तांणी एक सो डेट फंड वायंड अप करून दवरल्यात. वायंड अप म्हळ्यार फाटी दिनात म्हूण न्ही, तुमकां कुडले दिवंक जायना, तुमकां इन्स्टॉलमेंटार दितले, आनी ताचे वरवीं थोडे कोर्ट केसीस आहात. तसं जाल्यार निलो वेळ वचूंक पुरो. पूण इक्विटी फंड जाल्यार थोड्या वेळाक पण दवरा, मार्केट रिकवर जातलीच. एक वर्स नातल्यार एक देड वर्सां भितर मार्केट रिकवरी जातली, तेन्ना तुमी गरज पडल्यार हें करा. ना ना, टायम इक्विटी टायम लिमीट ना, कितलो सड वर्स वेळ दवरलोय पळय तितलें बरें. बरें मागता हांव तुका विनिता. आनी हांगासर आमचो मुखलो कॉलर आसा वॉमन जोरतावन गिल्बर्ट पिंटो. गिल्बर्ट नमस्कार. गुड इवनिंग सर. नमस्कार. गुड इवनिंग. नमस्कार. गुड इवनिंग. फर्स्ट क्लास. आमी बहु बरे आसा. आमी एक रिलायन्स म्युच्युअल फंडांत इन्वेस्टमेंट केला. मंथली मंथली अकाउंटांतून कट जातात. ओके. एस आय पी की रिलायन्स ई ए आर जी रिलायन्स लार्ज कॅपिटल फंड. ओके. तांतू मंथली मंथली कट जातात पैसे बँक खात्यावर. ओके. म्हणजे एस आय पी इन्वेस्टमेंट. एस आय पी सिस्टमॅटिक इन्वेस्टमेंट प्लॅन तुझे. तें बरें. कशें विचारचें तुमचे एडवायस. आळे ते रिलायन्स अनिल अंबानीच्या हाताखाला असले पुराशे पुरा फंड्स ते. आतां तो निप्पन कंपनीन कान गेला. तांचे मॅनेजमेंट मस्त बरें आसा, पूण ते फंड्स आणखी रिकवर जावंक सुमार टायम वेतलो. लार्ज कॅप फंड तुजो अड्डी ना, तुवें कंटिन्यू करयत. पूण हांवें म्हणचें जाल्यार ते रावून थोडो वेळ, दुसरे खंयचे बरे फंड आसात की पळयत तुका. आतां एक दोन तीन वर्सां जाली. दोन वर्सां जाली कंटिन्यू. म्हळ्यार एक तीन वर्सां जावन तांचे फंड्स तितले बरें नातले. म्हळ्यार अनिल अंबानीच्या मॅनेजमेंट आसतना ते फंड्स तितले बरे जावं नातले. पूण आतां निप्पॉन इज अ मच बेटर कंपनी, मस्त बरी कंपनी. पूण इल्लोसो वेळ येतलो मात्र. दवरयात, काडचे नाकात. बरें. ओके. थँक्यू सर. देव बरें करूं तुका गिल्बर्ट. बरें मागता. आनी हांगासर आमचो मुखलो कॉलर आसा नांतूर तावन प्रज्वल. प्रज्वल नमस्कार. नमस्कार सर. गुड इवनिंग. गुड इवनिंग. म्हजे एक प्रॅक्टिकल सवाल आसा सर. सांगा. एक NRI नॉर्मली म्हणजे कळी तालुक्यात थोडे दुसऱ्यांत इन्वेस्ट करूंक बी येतात. देखून FD मात इन्वेस्ट केल्ले थोडे आसात. ते रिटायर्ड जाता म्हणसर तांच्या इनकमाक टॅक्स आसना. तांचे FD इंट्रेस्ट अर्न्ड इनकमाक. पूण ते मुवमेंट ते रिटायर्ड जावन पाटी आयले उपरांत रेसिडेंट इंडियन जाल्या उपरांत टॅक्स स्टार्ट जाता तांकां. पूण थोडे कालें करतात म्हळ्यार FD टर्म 5 years पर आसता, पूण ते मोदे येवन रिटायर्ड जातात. पूण त्या मुवमेंटार तांणी वचून बँकाक ऍक्च्युली इन्कम टॅक्स प्रकार म्हाका कळी ताल्ल्या प्रमाणे तांणी इन्फॉर्म करीचे की हांव रेसिडेंट म्हणून. पूण सडावत ते एक तांकां टॅक्स बांदून सवय ना, देखून ते एग्री करनात म्हाका टॅक्स बांदूंक नाका तशें तासून दी म्हण. सो NRI ह्या थोड्यांक भंय आसता टॅक्स कितें म्हणजे आनी कशें बांदचें, हे चड बांदूं ना म्हण. त्या विशयन तुमचे म्हणजे इन्वेस्टमेंटाक NRI उडलो सांगल्या प्रमाणे. व्हेरी व्हेरी प्रॅक्टिकल क्वेश्चन. आळे ते रुल्स असे आसात. तुझे सेविंग्स बँक असल्यार तुवें कुडले बँकाक सांगायचे आणि ते तुझे रेसिडेंट जाता. ओके. पूण तुझे फिक्स्ड डिपॉझिट टर्म असल्यार ते टर्म आखेर जाता म्हणजे तुवें तसेंच तोच स्टेटस मेंटेन करयात. ओके. ताणें रेसिडेंट म्हणून डिक्लेअर करचें म्हणून ना. आणि एक काळ म्हळ्यार तुझे FCNR शेअर असल्यार. FCNR म्हळ्यार फॉरेन करन्सी नॉन रेसिडेंट अकाउंट बँक. FCNRB म्हणटात ताका. ओके. ते तुका थोड्या जणांक आता तुझो रुपी हर एक वर्सा अबाउट 5-6% डिप्रिशिएट जाता डॉलरच्या ऑपोजीट. ताचे मोल देवता हर एक वर्सा इंडियन लास्ट इफ यू टेक 10-15 years डेटा एक 500% डिप्रिसिएशन आसा. ओके. ते ती रिस्क अडावचे खातीर ते हांगा एक सवलताय दिल्या गव्हर्मेंटान. तूं NRI जाल्यार तुवें तुजे रुपयांचेर डिपॉझिट करचे बदलाक तुका डॉलराचेर युरोचेर नातल्यार येन्नाचेर नातल्यार डॉलर युरो आनी ग्रेट ब्रिटीश पाऊंड असे चार हांचेर तुवें डिपॉझिट दवरयात बँकान.
डॉलरान तांचोच दोरयेत. ते दाळे तुका डॉलरच फाटी मेळटात. तुका रुपी तुजे रुपयाचे मोल घेवची रिस्क ना. आनी थंय डिपॉजीट आसल्यार तूं फाटी आयले उपरांत ते मॅच्युअर जाता म्हणजेर तुवें दवरयात, कंटिन्यू करयात. ताचे उपरांत रिजर्व बँकान एक फेसिलिटी दिल्या, रेसिडंट फॉरेन करन्सी अकाउंट म्हणून RFC म्हणटात ताका. तुवें ते थंय अकाउंट RFC कन्वर्ट करयात. पूण तें करच्या पयलें तुवें कोणी एकल्या ऑडिटराक नातल्यार कोणी एक फायनान्शियल कन्सल्टंटा कडेन उलोवचें बरें. पूण सवलत आसा. बरें, देव बरें करूं प्रज्वल. हांगासर आमचो मुखलो कॉलर आसा वाजपेयी वॉल्टर. नमस्कार वॉल्टर. देव बरी सांज दिता. तुमकां देव बरी. यस, नमस्कार नॉर्बर्ट सर. म्हाका एक दुबावा विशयान तितके शेवटल्यान उलया. TV वॉल्यूम इल्लो उणो करा. हॅलो, TV वॉल्यूम इल्लो उणो करा. ओके सांगा. एक दुबाव विशयांत विचारूंक जाता सवाल. आतां मस्त जाणांनी सहकारी बँकांनी आनी वेवसाय सहकारी बँकांनी अशें इनवेस्टमेंट केल्लें आसा, शेअर होल्डर जावन शेअर काण गेल्ले आसात. आतां एक रुमर आसा कितें म्हळ्यार सरकारान सांगलां ह्या वर्सा डिविडंड दिवं नजो तें सरकाराक वचें अवकाश आसा म्हणून. ह्या विशयांत कांय आमकां एक समजणी दिवी येत की. ओके, म्हणजे तुवें म्हणचे कॉपरेटिव्ह बँकाच्या शेअर्साचेर डिविडंड दी नजो म्हणून एक आसा, त्या विशयान तुमकां इल्लेशें ओके. ते कॉपरेटिव्ह बँकच न्ही आणि ते सरकारान केल्ली रूल न्ही. रिझर्व्ह बँकान ॲडवायझरी दिल्या काल म्हणल्यार बिकॉज ऑफ कोविड रिलेटेड प्रॉब्लेम. आतां पळय मस्तू जणांचे मॉरेटोरियम आसा, रिस्ट्रक्चरींग करची साध्यता आसा. तसं जाल्ल्यान रिझर्व्ह बँकान सांगलां ह्या वर्सा डिविडंड दिवचें बरें न्ही म्हणून. आतां परच्या परस आमी पुरा कर्नाटका बँकाचे शेअर होल्डर आमकां खबर आयल्या काल म्हळ्यार रिझर्व्ह बँकान डिविडंड दिवंक नजो म्हूण सांगलां, देखून आमी दिना म्हणून. सो ते कॉपरेटिव्ह बँकाक मात्र न्ही, सडावत सकट बँकांक तांचो आतां मस्तो लॉस जाता. ते देखून म्हळ्यार लॉस म्हळ्यार कशें, तांचे NPA म्हळ्यार नॉन पर्फॉर्मींग एसेट म्हळ्यार दिल्ले रीण पाड जावचे साध्यता आसा. देखून रिझर्व्ह बँकान सांगलां कॅश जाता तितलो तुमी भितर उरया, ह्या वर्सा डिविडंड दिवची गरज ना म्हूण सांगून. देखून ह्या वर्सा तुमकां डिविडंड मेळचें भोवशार मेळना. सडावत मस्तो बँकांनी डिविडंड दिवचें बंद केलां. बरें, हांव चिंता हें भद्रतेच्या दृश्टीन रिझर्व्ह बँकान काडलें मूव, पूण तातूंत खंयची भिरांत आमी बांदिचें म्हणून ना. हांगासर आमचो हांव चिंता आयच्या सांजेर मुस्तुजनाची कॉलां येते आसात आनी ताज्या मदें हांगासर आमच्या कॉलराक हांव निमाणो अवकाश दितां. कोण हाजें तांव न्हू? प्रवीण. प्रवीण नमस्कार. हॅलो. येस प्रवीण. सर या, हांवें कॉपरेटिव्ह सोसायटींत FD दवरल्या सर. सांगा. ते म्हाका ते सेफगी आनी कालिंगी म्हणून म्हाका तितले कन्फर्मिटी ना सर. म्हणल्यार RBI अंडरार आयिल्ले कॉपरेटिव्ह सोसायटी FD सेफगी काले कशें म्हणून सजेशन म्हाका तितके सांगयात की सर. ओके. आले कॉपरेटिव्ह बँक मस्त तरांची बँक आसात, शेड्यूल कमर्शियल बँक्स अँड कॉपरेटिव्ह बँक्स. ना शेड्यूल कमर्शियल बँक्स कंप्लीट कंट्रोल रिझर्व्ह बँकाच्या हातांत आसा. फाटल्या 50 वर्सां जावन हांवें सांगल्या प्रमाणे एकल्याचे पुनी डिपॉजीट लॉस जाल्लो ना. डिपॉजीट शेअर होल्डर्सांच्या विशयान हांव उलयना, पूण डिपॉजीट कोणेंय होगडायल्लें ना. एज फार एज कॉपरेटिव्ह बँक्स आर कन्सर्न्ड, तुका भद्रती म्हळ्यार 5 लाख मनशेर मात्र तुजे अकावंट तुजे डिपॉजीट 5 लाख मनशेर तुका DICGC म्हळ्यार डिपॉजीट इन्शुरंस अँड क्रेडीट गॅरंटी कॉर्पोरेशन आतां न्हू 5 लाखांचे इन्शुरंस कवर मेळटा. ते 5 लाख कशे, कॉपरेटिव्ह बँकाक मात न्ही, सकट बँकाचे डिपॉजीट वट्ट घालून तुका 5 लाख. आतां तुका कॉपरेटिव्ह बँकांत उडास दवरिचे रिझर्व्ह बँकाचो कंट्रोल अर्दो मात्र, आनी एक अर्दो कंट्रोल तुजे रेजिस्ट्रार ऑफ कॉपरेटिव्ह सोसायटीज म्हणून हर एका प्रांताच्या हर एका स्टेटाच्या रेजिस्ट्रार ऑफ कॉपरेटिव्ह सोसायटी तो कंट्रोल करता. कोण ताचो चेअरमॅन, कोणाक अपॉयंट करचें, कोणाक खंय धाडचें, रिझर्व्ह बँकाक खंयच उलोवंक ना. देखून कॉपरेटिव्ह बँकान तुजे डिपॉजीट आतां PMC बँक, पंजाब महाराष्ट्र कॉपरेटिव्ह बँक आसलें बॉम्बे व्हडलें बँक,
8,000 crore ತನಿ ದಿವಾನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಹಾಕತ್ತಿದ್ದಿಲ್ಲ ಯಾಕತ್ತ ಕಂಪನಿಗೆ ರೂಲಿ ಪ್ರಕಾರ ತನಿದಿತ್ತು ದಿವನ ಜಾಲು ತನಿದಿಲ್ಲ ಆತ ಡಿಪಾಸಿಟರ್ ತನ್ನ ಸೋರ್ ಪೈಸೆ ಪೂರ ಆತ ಅನ್ಕಿ ಪಾಟಿ ಮಾಡೋಣ ದಿಕ್ಕನ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅನ್ ತುಂಬ ಗಲ್ತಾನ ತುಜಿ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಬ್ಯಾಂಕಾಚಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮಾಹಿತ ಅಸಜೆ ತುಕ ತಂಚ ವೈ ವಾಟ್ ತುಕ ಸಮ ಕಳಾಜೆ ನತ್ಲ್ಯಾರ ತುಕ ತೈ ರಿಸ್ಕ್ ಇಲ್ಲಿ ಸರ್ಡ್ ಶೆಡ್ಯೂಲ್ಡ್ ಕಮರ್ಷಿಯಲ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂದ್ವೇ ಡಿಪಾಸಿಟ್ ದೋರ್ತಾ ಇದ್ದಲ್ಲ ರಿಸ್ಕ್ ಮುನಿ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನೆಗ್ಲಿಜಿಬಲ್ ನನ್ ಆನಿ ತೇ ತೂ ಪಬ್ಲಿಕ್ ಸೆಕ್ಟರ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ ತೋರ್ತಾ ಇದ್ದಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ರಿಸ್ಕ್ ನಾ ದಿಕ್ಕು ಮುಜಿ ಅಡ್ವೈಸ್ ಕಾಲ ಎಮ್ಲಾರ ತುಕ ರಿಸ್ಕ್ ನಕಸ ಮುಂದೆ ಜಾಲಾರ ಶೆಡ್ಯೂಲ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ ತುಜೆ ಡಿಪಾಸಿಟ್ ದೋರ್ ತುಕ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇಲ್ಲಿ ಮುನಿ ಮೇಳ್ತೇಲಿ ಪುಣ್ ತುಜೆ ಕ್ಯಾಪಿಟಲ್ ಸೇಫ್ ಬೋರೆ ಹಾವು ಚಿಂತ ಸಾಹಿತ್ಯ ಅಂಶ ವೀಕ್ಷಕ ಮೋದೆ ಯಾಕೆ ರೀತಿ ಬಿರಾಂತ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ವಿಷಯ ಚಿಂತಾ ಆಸಾ ಕಿತೇ ಜಾವು ದಿ ಆಮಸೋ ವೇಳ ಜಾವು ತೆ ಆಸಾ ಪಣ ಟಿಮಾಣೆ ಜಾವನ್ ಹಾವು ತುಮಚೆ ಲಗಿ ವಿಸರೂ ಕಾಶೇತಾ ಮನೆ ಶೆನೋಯ್ ತುಮಿ ಜೈತ್ಯ ವರ್ಸ ಆತಾವನ್ ಯಾ ಏಕ ಶೇತಾಂತ ಆಸಾತ ಜೈತ್ಯ ಜಣಾಂಗ ತುಮಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ದಿತಾತ ಜೈತ್ಯ ಜಣಾನೀ ದುಡು ಆಪಣಾವನ ಮುಖಾರ ಕೆಲ್ಲೆ ಪೈಶಾಂಚೋ ಮಾರ್ಗ ಕೆಲ್ಲೋ ಹೆ ಸಗಳೆ ತುಮಿ ಆಮಿ ಪಳೆಯಲಾ ಆಮಚ್ಯಾ ಸಮಾಜಕ್ಕ ಆಜ ಕಸಲ್ಯಾ ರೀತಿಚ್ಯಾ ಇನ್ವೆಸ್ಟರಾಂಚಿ ಗರ್ಜ ಆಸಾ आम्ही म्हणचे झाल्यावर एक टेम बसलो आमच्याकडे आता मस्त जण स्टार्टअपविषयी उलयतात ओके मंगळुरात कोणी स्टार्टअपविषयांत ऐकलं ना ती एक ती कशी खंत खंतीची गजाल पूण आम्ही खं म्हणचे झाल्यावर आता आमचे जायते यूथ चेडवा चरके भुरगे सकट भायर वतात मस्त जोडटात हायली सक्सेसफूल That itself is a gift. आमचे blessing काले म्हणल्यार आमचे जायते जण भायर वचून तांच्या फॅमिलीक मस्त हेल्प करन तांच्या समाजाक हेल्प करन आसात ती एक बारी संतोषाची गजाल आणि ते हांगा येवन मस्त इन्वेस्टमेंट करतात दॅट इज ऑल्सो ए व्हेरी एनकरेजिंग सिच्युएशन पूण एक काले म्हणल्यार आमचे ते आदले एंटरप्रेन्युअरशीप गेलां आता आमचे some of the best banks indiantli anga suru zala lan lan monis ami udupi cuisine sagla sansar ag dilam bombay tu jina irani restaurant alle te pura maya zale mnar because of udupi why tacho prant one of the best educational networks in the country amcha dakshina kannada jilla anta asalle pun ata ante pura band zala ata sakkad kam polu gata आणि सडावत भायर वतात कित्याक म्हळ्यार पार्टली इट इज बिकॉज ऑफ द एज्युकेशन सगळ्यांक एज्युकेशन मेळना सगळो संसार पळयतात खाली ऑपॉर्च्युनिटीज खंय मेळटात म्हूण पळयतात आनी चलतात तांतू कांय पाड ना पूण हांवें म्हणचें काल म्हळ्यार ते पार्टी येताना थोड्या जाणांनी पूण हांगा वट्ट मेळून आमकां एक एग्जाम्पल म्हळ्यार मँगलोर इंटरनेट सिटी एम आय सी के ई एलाचे के ई एलाचे पूण ते एक सोडल्यार दुसरें आमी खंयचेंय पळयल्लें ना ही येला बरी आमकां मस्तू तळे यु नो प्रोजेक्ट्सांची गरज आसा आनी साध्यता आसा वय अपुरबायचें आनी होचू दिसता वो म्हज्या इश्टां सांगता विनियोग करतल्या मनशां सांगता अनिवासी सांगता उलयत आसतना हांवें सांगिल्लें आसा आनी परत आज हांव उच्चार करून सांगता जरी तर मुखली कांय क्रांती जावची आसा जाल्यार प्रस्तूत जावच्या सगळ्या उद्यमा मदें एक क्रांती विशेष जावन जाता जाल्यार आमच्या देशांत ती कृशीच्या संगतींत हें म्हजें चिंताप हें सगळें प्रेडिक्शन सांगतात देखून आमकां रांदयेचें मोल ना आमचे बेसायाक जण मेळनात आमच्या कुलीच्यांक ह्यो भोव ल्हान गजाली त्यो गजालींक मिरवन तुमी जाय जाल्यार म्हजें उतार घेया मुखल्या 5 to 10 वर्सांनी ह्या आमच्या डिस्ट्रिक्टांत ह्या आमच्या सुत्तुरांत कृशियंत जायते उंचायेक पावचे जायते मनीस आसतले आनी ताका विज्ञानाची तंत्रज्ञानाची जाणवायेची विनियोगाची गरज आसा आनी ताका सगळो वांटो आसा जाल्यार मुख्य जावन मुखे मुखार वचूंक रिस्क खाण घेवन मुखार येतल्यांची गरज आसा मात न्ही आमच्या जियोग्रफिकल सिच्युएशनाक आमच्या दक्षिण कन्नडाच्या जियोग्रफिकल सिच्युएशनाक जायते साधन करूंक आनी उत्तुंगाक पळोवंक जायते ल्हान व्हड अवकाश आसात ते आपणावंक आमी तयार आसावंक म्हणलें एक व्हडलें सवाल आनी ह्या दिश्टीन हांव चिंता आज नॉर्बर्ट शेनॉय तशें सांगलां
आणि जायते आमच्या वीक्षकांनी फोनाद्वारे आपली एक कंत बेजारे उसारली असा त्या सगळ्या जापींक एक निमाणे ताणें सांगिल्लेचो उतार जाप म्हणून हांव लेखतां आणि जायते आमचे तरणाटे उर्बे येवन मुखार येवन कांय साधन करूंक लेखतले अशें हांव चिंतां आणि ह्या अपुर्बायच्या कार्याक आज आपलो अमूल्य वेळ देऊन आमच्या वीक्षकांक जायती माहेत आपल्या अनुभवातून वांटलेल्या नॉर्बर्ट शेनॉय तांचो संस्थो असा अरुणांजली सिक्युरिटीज ह्या संस्थ्याक आणि तुमकां Daijiworld 24/7 तर्फेन हांव दोनी हात जोडून देव बरें करूं म्हणटा. थँक्यू आणि बरें मागता. थँक्यू भोवमोगाच्या वीक्षकांनो Daijiworldाचेर जायतीं कार्यक्रमां जाती आसात, तुम्ही पळत ते आसात. आदल्या हप्त्यांतल्या कार्यक्रमा उपरांत आमकां जायत्यांनी सांगिल्लें आसा जायते आमचे केटरर्स आणि पॅक फूड आणि असलें जायतें स्टार्ट केलां आणि आमी करते आसा देखून आमकां लोकांचो पाठिंबो जाय म्हणून केला. त्या देखून तुमच्या घरांनी खंय सरी ल्हान व्हड कार्य जात आसतना तुमच्या वळखीच्या केटरर्सांकी तुमचो पाठिंबो दिया. ते तुमच्या पाठिंबो आपेक्षून एक ल्हान मॅट करते आसा तांकां दिया. आणि दुसऱ्यान फाटल्या दिसांनी इगर्जांक आमचे प्रायेचे जायते मनीस मिसाक वचूंक पळयत ते आसात आणि तशेंच जायती ल्हान ल्हान कार्यक्रमां जातात म्हणजे पाद्रबांक श्रद्धा म्हणजे दुसऱ्या फिरगजेक वेत आसतना थंयसर तांकां धाडून दिवची कार्यक्रम अशी ल्हान जात ल्हान व्हड कार्यक्रमांनी जायते जाण मास्क नाशे हांगासर मास्क घालून एक फोटो काडच्यो आम्ही पळयल्या. त्या देखून तितकेशे जागृत करा, सोशल डिस्टन्स दवरा, जागृतकाय भलायकेची सांबाळा इतलेंच हांव मागतां. आणि आमच्या कुडीची मतीच्या भलायकी सांगता आर्थिक भलायकी सदांच बळवंत आसूं दी, बलिश्ट आसूं दी अशी अपेक्षा उसारता. आणि या कार्याक आमच्या सांगता तुम्ही असलेल्या खातीर देव बरें करूं म्हणटा. पळत रवा Daijiworld 24/7. सो मेस्तांक देव बरी रात दिवं.